हॅलो फ्रेंड्स, मी शलाका. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक उन्हाळी रेसिपी, काकडीचे धिरडे. चला तर मग बघूया. श्री स्वामी समर्थ. मी ते ही एक एवढी बाउल भरून काकडी स्वच्छ धुवून त्याचे छोटे छोटे पीसेस करून घेतलेले होते आणि 3-4 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं, थोडी कोथिंबीर. हे सगळं आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये पाणी आपल्याला घालायचं नाहीये, कारण काकडीला पाणी सुटत. आपलं हे मिक्सरमध्ये वाटून झालेलं आहे. आता मी एका बाउलमध्ये, मोठ्या बाउलमध्ये काढून घेते. थोडस मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून त्याला परत ह्याच्यामध्ये बाउलमध्ये काढते. मी इथे ही 2 बाउल भरून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1/2 वाटी रवा. आता आपण ह्याला चांगलं एकजीव करून घेऊया. थोडं थोडं आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हे मिश्रण जास्त जाड ठेवायचं नाहीये. जर जाड राहिलं तर धिरड्याला जाळी सुटत नाही, त्याच्यामुळे हे आपल्याला थोडं पातळच करायचं आहे मिश्रण. हे बघा, ह्याच्या अशा प्रकारे तुम्ही याची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. आता आपण हे 15 ते 20 मिनिट असेच झाकून ठेवून देऊया. आपली 15 ते 20 मिनिट झालेली आहेत. आता आपण याच्यामध्ये 1 छोटा चमचा जिरं घालणार आहोत आणि चवीनुसार मीठ आणि परत आपण याला एकजीव करून घेऊया. मी ते गॅस ऑन करून त्याच्यावर 1 छोटा चमचा तेल टाकून चांगलं गरम करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यावर हे आपले धिरडे सोडूया. गॅस मीडियम आचीवरच आहे. हे धिरडे साईडने सोडायचे आणि मग मध्यभागी घ्यायचे, कारण मध्यभागी तवा जास्त गरम झालेला असतो. आता आपण ह्याच्यावर 2 मिनिट झाकण ठेवून शिजवून घेऊया. आपली एक साईड छान भाजून झालेली आहे. दुसऱ्या साईडने आपण थोडं तेल टाकून घेतलेलं आहे. हे बघा, धिरड्याला खूप छान जाळी सुटलेली आहे आणि आपले धिरडे दोन्ही साईडने खूप छान खरबूज भाजून झालेले आहेत. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे मी हे सगळे धिरडे करून घेते. अशा प्रकारे आपले हेल्दी काकडीचे धिरडे तयार आहेत. हे तुम्ही सॉस बरोबर किंवा हिरव्या चटणी बरोबर खाऊ शकता. ही एक नवीन रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. थँक्यू.